झाडू तयार करण्याचं काम करतात, दुर्गम भागात राहतात, पाटण सारख्या डोंगराळ भागाचे, आणि त्यामध्ये हा रात्रीचा अभ्यास करून कुठले क्लास वगैरे काय नाही, अरे झाडू बरोबर बरोबर अभ्यास करून मिळाले. गावी 20 वर्ष लाईट नव्हती, आता आली तर 2 वर्ष होत लाईट. मॅडम देशात पहिले आलेले आहेत. हो, म्हणजे तुझा 70 कुणाची असते होते, कलेक्टर मॅडम प्लस देशात पहिले आलेले आहे. युवा स्वयंरोजगार संस्था सर तुमच्या नाही ते तुमच्या असते म्हणजे अच्छे मार्क्स आए थे, पढ़ना मत छोड़ना. ओके मैडम, चलो अपने अभिजीत चव्हाण या गरीब विद्यार्थ्यांना 93% मार्क मिळवल्याबद्दल त्याचा आज युवा स्वयंरोजगार संस्थेच्या वतीने 11,000 रुपये त्याच्या शैक्षणिक मदत माननीय जिल्हाधिकारी श्वेता सिंघल मॅडम यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. मला या मुलाचा याच्यासाठी अभिमान वाटतो की देशामध्ये IAS परीक्षेमध्ये पहिले आलेल्या श्वेता सिंघल मॅडमनी याला उलट याचं कौतुक केलं की याला गणितामध्ये 100% मार्क मिळालेले आहे, आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की 100% मार्क मिळाल्यानंतर आपला आत्मविश्वास वाढतो, परंतु सातत्याने अभ्यास कर आणि तूही IAS अधिकारी हो असे त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी त्याचे मामा आहेत, युवा स्वयंरोजगारचे सचिन अवघडे तर आपल्या सर्वांच्या परिचित आहेत. त्यांनी दरवर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराला अनुसरूनच जसं शाहू महाराजांनी अनेक दलित शोषित कष्टकरी समाजाला शैक्षणिक मदत केलेली आहे, त्यांच्याच जयंतीनिमित्त सचिन अवघडे हे जे स्वतः स्वयंरोजगार संस्थेचे अध्यक्ष आहेत, आणि फक्त हीच मदत नव्हे तर त्यांनी ह्या सातारा शहरामध्ये अनेक ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. सामाजिक ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असेल, एक मला चांगलं आठवतं की साहित्य गरीब साहित्य ज्याचं कौतुक झाल्यानंतर त्यांनी त्याला आर्थिक मदत केलेली होती, त्यामुळे समाजामध्ये अशा सचिन अवघडेसारखे दानशूर व्यक्ती असल्यामुळे याला शैक्षणिक मदत तर होणारच आहे, परंतु याला एक आता आत्मविश्वास वाढलेला आहे की जर चांगलं काम केल्यानंतर आपलं समाजसुद्धा कौतुक करतो, आणि त्याचे जे आईवडील आहेत किंवा भाऊ आहेत हे अत्यंत गरीब आहेत, आणि हे त्यांना कष्ट कोणताही क्लास न लावता कुठल्याही क्लासच्या जाहिरातीला बळी न पडता हे मिळवलेलं आहे, आणि स्वतः किरसुनीचा म्हणजे ज्याला आपण म्हणतो की किरसुनी म्हणजे एक लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मीची हातानं पूजा करत करत त्याने सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण मातेच्या शिक्षणाचं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका संघटित व्हा संघर्ष करा, तशा पद्धतीनं या मुलांनी कारण आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी यांच्या ज्या साहित्यामध्ये साहित्यरत्न त्यांना मानले जाते, त्यांनीही आपल्या लेखणीतून त्यांची जर का एखादी कादंबरीचं फकीरासारखे किंवा आकलू किंवा असं ज्या बघितल्या तर आपल्या अंगावर काटा येतो आहे. अशा या समाजातला हा अभिजित चव्हाण नावलौकिक करेल. आमचे मित्र डॅनियल खुडे प्रशांत आमचे फोटोग्राफर ज्यांना आम्ही समाजाचा फोटोग्राफर म्हणतो ते आमचे प्रकाश वायदंडे आणि या ठिकाणी आलेल्या सर्वांचे मी आभार मानतो. शाहू जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी गरीब विद्यार्थ्यांना मदत करणारे युवा स्वयंरोजगार संस्थेचे अध्यक्ष सचिन अवघडे यांनी आजसुद्धा अभिजित चव्हाण हा पाटणसारख्या दुर्गम भागातील विद्यार्थी ज्यानं गणितामध्ये 100 पैकी 100 गुण मिळवले, ज्याला IAS व्हायची इच्छा आहे परंतु परिस्थिती खूपच खडतर आहे, त्याला 10वी होण्यासाठी आईचं मंगळसूत्र घाण ठेवावं लागलं, त्यावेळेस तो 10वीला 93% गुण मिळून उत्तीर्ण झाला. अनेक शहरातील मुलांच्या डोळ्यात अंजन घालावं असं यानं काम केलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना 1,00,000 रुपये खर्च करून क्लास लावले जातात परंतु म्हणावे असे मार्क पडत नाहीत, परंतु या लाईट नसलेल्या गेले 20 वर्ष यांच्या गावात लाईट नाही त्या विद्यार्थ्यानं उत्तुंग अशी भरारी मारलेली आहे, त्याच्या पंखात बळ देण्यासाठी युवा स्वयंरोजगार संस्थेनं एक पाऊल पुढे घेतलेलं आहे, तसेच अनेक जण पुढे येत आहेत आणि या विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी व त्याला भविष्यात जे IAS व्हायचं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाजातील विविध स्तरातून त्याला मदत मिळत आहे, आणि त्याच्या शिक्षणाचा जबाबदारीसुद्धा अनेक जण उचलणार आहेत, त्यामुळे भविष्यात ज्यांना कुणाला मदत करायची असेल याला त्यांनी सचिन अवघडेंशी संपर्क साधावा आणि असेच यश अभिजित चव्हाणचं मिळत जावो आणि त्याचं स्वप्न पूर्ण होऊ ही सदिच्छा.
नमस्कार, मी अभिजित राजाराम चव्हाण, मी पाटण तालुक्यातील तुंबडी या एका दुर्गम गावामध्ये राहतो. 2-3 दिवस झालं अवघडी सर आमच्या घरी आले होते मदत करण्यासाठी. जी मीडिया जी 24 तासच्या माध्यमातून त्यांना माझी खबर झाली. त्यांनी घरी येऊन माझा सत्कार केला, मदत केली आणि तेवढ्यावरच ते थांबले नाही तर त्यांनी आज कलेक्टर ऑफिसमध्ये मला बोलावून श्वेता सिंगल मॅडमांच्या हस्ते 11,000 रुपये यामुळे माझ्या शैक्षणिक शिक्षणामध्ये काही अडथळा येणार नाही आणि त्यांना मी आभारी त्यांचा मी आभारी आहे कारण त्यांनी मला शिक्षणामध्ये मदत केली आणि आपण काही करतं ते नित्यमान करत आहेत. यासाठी मी खूप आनंदित आहे. मला IAS ऑफिसर व्हायचं आहे. श्वेता सिंगल मॅडमांप्रमाणे मला IAS ऑफिसर व्हायचं आहे. त्यासाठीचा खर्च तर उचलत आहे. त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. राजाराम गणपत चव्हाण बोलत आहे की माझी गरीब परिस्थिती असून मी अभिजित चव्हाणांना आतापर्यंत शिकवला, आपलं रोज करसुनी झाडू करून तयार करून शिकवला, एवढेच मी सांगून मा कमल राजाराम चव्हाण चोपडी आपल्या मुलासनी किरसुनीचा धंदा करून आपलं शिकली. माझ्या पोराने कुठला हाती घेतलेला गरीबी शाळा शिकली तरी 12वीची एखादी गाडी तेव्हा काही शिक्षण पूर्ण आमच्या घर होत नाही. त्यामुळे नेहमी तसं आपलं 12 वाजेपासून ते घरीच आहे. आता एक थोडला पोरगा माझ्या डोळे नाप पण घाई ते हातीला पण आम्हाला आहे आणि ह्या पोराला आपली शिस्ती दिली होती. आता हे मोठं तक मरणच दिलेलं आहे ते आपलं त्याचं दैवत वगैरे चांगलं आपलं करा आणि त्याला त्याचा जे हात पूर्ण तुटला आहे ते आपल्या इच्छेतून पूर्ण करा.